रमविल्या मुकुट म्हणायची प्रभा जो विकासितो प्रबळ अतिशय पापरूपी अंधकारासी विनाशितो दिला ज्यांनी तिन्ही युगात भवजली पतिता जनास आधारतो दिनदेवांच्या त्या चरणांना मी भक्तिभावे वंदितो महदाश्चर्य की शक्तिहीन मी करण्यास स्तुती सुखकारिणी त्या प्रथम दिनाची परम पावन भवसागर तारिणी त्या त्रिजग जनमन हरण कर विस्तृत स्तोत्रे स्तविले इंद्राने सकल श्रुत तत्वबोध संप्राप्त बुद्धीने गायले हे अमर पूजित पदा आपली स्तुती करण्यास्तव मी बुद्धिहीन पण अतिधीट होऊन झालो उच्चत आज मी पाण्यामधील विदुबिंब बघुनी लालायित होत साथा बालाशिवाय कोण शहाणा पकडू जाईल तत्वतः हे गुणनिधे शशिसम समुज्वल वर्णा तव गुणगण कथा सुरगुरु समजरी असे गुणीजन समर्थन सर्वता ज्यात आहे प्रय पवन जनित उसळते मगर मच्छादी जलजंतू ऐशा समुद्रे स्वभुज बये तरुण जाण्या कोण आहे बलवंतू मुनिनाथ मी उद्यत जाहलो जो स्तोत्र पावन गायला ते केवळ एक तव पद भक्ती वश विसरून ज्ञानाना स्वबळा जसे की प्रीतिवश निज बळ विचार विना स्ववत्सास रक्षण्या अतिदीन हरिणी निडर होऊन सिंह सम्मुख जातेच की लढण्या अल्पज्ञ अनज्ञानी जनांच्या उपहासाचे स्थान मी तव भक्ती मग करत चंचल ह्या पावन कामी वसंतात जे मधुर गायन करीती कोकिळ प्रेम भरे या आम्र वृक्ष नवमोहर हेच कारण की खरे जगवासियांचे पाप जन्मो जन्मीचे जमा छोटे बडे तव स्तोत्र पठणे होती नष्ट क्षणात देवा खडे खडे जो जगत व्याप्त भ्रमर समतम अत्यंत गाढ रात्रीला तात्काळ ही दिनकर किरणे नष्ट होतो प्रभातीला जिनराज जाणून हे ही आपली बिरुदावली थोडी समज माझी तरी प्रारंभ करण्या उतावी हरिल सज्जनाचे चित्त जे प्रभू प्रभूत प्रभावे जलबिंदू जसे कमल दळावर मोत्यां समशोभावे सर्व दोष रहित जिनेश तुझे स्तोत्र तर दूरच राहो तुझी कथा ही या जगाचे सर्व पाप पुंज दाखो सूर्य नाही दूरपण तयाची किरणावली सरोवरातील करिते प्रमुदित सकल कुमुदावली हे भुवन भूषण रूप प्रभू यात नवलन काही पहा जे सत्य गुण गायक आपले होती तव समनर महा जो मालक स्वाशित जना न दानादि देवे न सो समान करे त्याचे काय मोठे कर्तृत्व म्हणावे बरे अनिमेष नित्य विलोकनीय जिनेश तुम्हा विलोकुन अन्यत्र कोठे न तोष पावे ह्या लोकिते जननयन नवनीर पिऊन चांदण्या सम दुग्ध सिंधूचे मधुर फार सांगा कोण इच्छील सरितपतीचे प्याया जलदे खारो खारो
त्रिभुवन शिरोभूषण अनुपम शांत भाव युक्त भले ज्या पावन सुंदर परमाणूने आपण बनून अवतरले होते पृथ्वीवर तेवढेच ते असे मजसी वाटते का की तुम्हा सम अपूर्व रूप दुसरे न कोठे दिसते कुठे सुर उरगतर नयन आनंद कर तव मुख चंद्र तो तिने जगातील उपमा रुंद ज्या सन्मुख होई मंद तो कुठे चंद्राचे मलिन बिंब कुठे चंद्राचे मलिन बिंब कलंकधारी जे असे होई दिवस होत छबीन श्वेत पलाशसे कुठे सुर उरगतर नयन आनंद कर तव मुख चंद्र तो तिने जगातील उपमा रुंद ज्या सन्मुख होई मंद तो कुठे चंद्राचे मलिन बिंब कुठे चंद्राचे मलिन बिंब कलंकधारी जे असे होई दिवस होत छबीन श्वेत पलाशसे आश्चर्य सांगा ह्यात कुठे जरी अप्सरा स्वर्गातील तव अचल दृढ मनान किंचित सुपत भ्रष्ट करतील केले पर्वत कंपित जाने ऐशा प्रलय प्रसूत वादळे गिरिराज मंदार शीर्षा सहचलायमान करील काय निज बळे तेल नाही वात नाही धूर नाही ऐशा दीपा परिकरिता आहे प्रकट निरंतर जगत्रयासही कृपा ज्यावरी न चाले पवन बल करी दे कंपित अचला सही हे नाथ तुम्ही असे अपूर्व जग प्रकाशक दीप हो सही सही न होत असत कधी न पडे छाया राहूची तुझवरी इन्ही लोकास एक समयी प्रकाशित जो करी मेघ उदरी पण ज्याचा प्रभाव मोहित न घटत असे हे मुनिराज तुझा महिमा जगात या सूर्यापेक्षा श्रेष्ठ असे जो उदय रूप राहे सदा अनमोह तमास विनाशितो मुखी राहुच्या न पडे कधी न मेघ जासी जाकितो हे नाथ ऐसे मोहकमल तव कांती बहुधारी तसे शोभते जग प्रकाशकारी अति अपूर्व चंद्रसे हे नाथ जर तमहरण होते तव प्रकाशकारी मुखचंद्राने तर व्यर्थही सूर्य दिवसा अन चंद्र रात्री प्रकाशने धान्ये पिकली शेतांमध्ये धवल पिवळी छान जिथे नीर घेऊन लोपत्या जलदांचे काम काय असे तिथे जैसे स्वपर भाव प्रकाशकारी ज्ञान वसे आपुल्या ठाई तैसे हराहराधिक नायकात किंचितही दिसत नाही जसा प्रकाश मणिरत्नांवर पडता अति मनोरम होई तसा किरणे उद्यत काच शकलात कुठून दिसून येई हरिहराधिक देवांचेही दर्शन मजला भावे ज्यांना पाहून तुम्हात जिनवर हृदय तोष अति पावे परी कुठले तुमचे दर्शन भगवन परी कुठले तुमचे दर्शन भगवन जे ह्या जगाचे माही परजन्मातही अन्य देव मन हरण्या समर्थ नाही असती शेकडो सुभगा नारी ज्या बहुसुतोपजावे परत्व सुम सुकृतकी जननी थेन कोणी दिसावे करती धारण नक्षत्रांना जरी का अष्ट दिशा तेजो निधी सूर्यास जन्म दे एकच पूर्व दिशा हे मुनिजन तुम्हा नित्य परम पुरुष मानी अंधकार नाशास्तव आणि निर्मळ दिन कर जाणी तुम्हा मिळवणी छान प्रकारे मृत्यूलाही जिंकितात यास्तव तुम्हा विन अन्य मोक्ष मार्ग दिसेन विघ्न रहित
म्हणती संत जन तुम्हा निरंतर अक्षय अनंत अनुपा आदि अर्र अचिंत्य असंख्य अमर विधू केवल ज्ञान स्वरूपा एक अनेक ब्रह्म परमेश्वर कामकेतु योगीशा योग शास्त्र जाणते श्री जिनेंद्र जगदीशा देवे पूजले बुद्धिबोध तव म्हणून बुद्ध तुम्हीच त्रिभुवनांचे कल्याण कहो शंकर शुद्ध तुम्हीच मोक्ष मार्गाचे विधी विधायक तुम्हीच आहा विधाता तुम्हीच आहा शब्द न अर्थही पुरुषोत्तम जगत्राता त्रिभुवनाच्या पीडा हारक तारण तरण नमस्ते पृथ्वी तळाच्या निर्मळ भूषण दूषण धरण नमस्ते तिन्ही लोकांच्या परमेश्वर जिन रहित विकार नमस्ते अति गंभीर जगत जलनिधीच्या शोषणकार नमस्ते हे मुनीश्वर सर्व गुण समूह तुझ्यात येऊन वसला झाली दाटी अतिशय आणि पैसमुई नवरला पाहुणे हे दोषरुंद स्वप्नातही ज्यांनी कधी न तुझ देखिले तर ह्यात न आश्चर्य असे की बहुआश्रित गर्वित झाले हे जिनवर अशोक वृक्षतळी तव विमल रूप मद मोही किरणावली दिशा पसरली अशी उपमायुत काही जसे मेघा समीप काळा शोभे बहुतो सूर्य तेज पुंज अंधार विनाशक दिनकर बिंब अपूर्व मणिकिरणांच्या किरण पंक्तीने चित्रित सुंदर सिंहासन मनी भावे ज्यावरी जिन तव सुवर्ण वर्ण तनु असे उपमा पावे नभात ज्याच्या किरणलतांची कमान विलसे सुखदायी उंच उदयाचल शिखरावर दिनकर पडे दिखाई कनक वर्ण तव सुतनु ज्यावरी कुंद पुष्प द्युतिधारे सुंदर चवऱ्या ढळती निर्मळ शोभत ती मनहारी देवगिरीच्या स्वर्णतट शिखरी जाल रक्तवाती झऱ्यांच्या निर्मळ जलधारा उदित शशी समदिसती चंद्रासमरमणीय प्रखर उन्ताप निवारण करती मोत्यांची सुंदर रचनावर अतिशय शोभा धरती तीन छत्र तव डोईवरची हे जिनवर मनी भावे तीन जगाची परमेश्वरता जणू काही प्रकटावे रुचिर गंभीर उच्च शब्दांनी दाही दिशा भरणारा त्रिजगत जनांना शुभ संगम संपत्ती वाटणारा गगनामध्ये तुझ्या यशाची महिमा गात गाजे दुंदुवी ती जिनराज जयाची करीत घोषणा वाजे गंधोदक बिंदू सम पावना मंद हवा झकास पारिजात मंदार आदीचा नवपुष्पांची रास ऊर्ध्वमुखी नभातुनी वर्षत दिव्य अनुपम भाषे जणू तव वचनांची माला रूपराशी धरितासे ज्याच्या अपार तेजास्तव लाजती वस्तू सर्व तेजधारी अगणित सूर्य तेजही नसे समतुल्य दया सामोरी प्रभो तेजपुंज तव भामंडल प्रभा असे अप्रतिम द्युतिधारी इंदुबिंब सम सौम्य तरी रजनीस जिंकणारी स्वर्ग आणि मोक्ष मार्गाचा अचूक दिशा दर्शनी परमधर्माची तत्वे कथन्या त्रिलोकात चतुराग्रणी होई जगाच्या सर्व भाषात सहज परिणमनी अशा निर्मळ अर्थाची जननी हे जिनवर तव वाणी स्वर्णिम नव कमळांची सुंदर कांती जो धारी तशीच नख किरणांची चौकडे छटा अनुपम उभारी
अशा तुझ्या चरणांची पाऊले जिथे जिथे पडती हे दिनराया, तिथे तिथे धावती कमल फुलांची रचना सुरगण कराया. धर्मोपदेश समयी तव समवशरणी घडती चमत्कृती अपूर्व, तैशा इतरांच्या नाही कधी घडत अहो ज्ञान सूर्य. जैसी प्रभा दिसते सूर्याची तेजस्वी तमहारी, तैसी तारा गणात कोठे प्रकाशमान ते असती जरी. मदस्त्रावे झाले बहुमलिन कंपित कपोल, भ्रमर गणगंधे त्या करीवरी अति कल्लोल. ऐरावता समभव्य गज म्हणून क्रोधित न उद्धट असे, चाल करण्याला तरी तव पद सेवकास भयन वाटतसे. जो मदमत्त गजाचे उभार मस्तक फोडून स्वनखांनी, शृंगारित जमीन रक्तरंजित बहु उज्ज्वल मोत्यांनी. चारी पाय बांधुनी सिद्ध आक्रमण करण्या तो असा सिंहही, पंजात पडल्या तव चरणांचलाशित जनांवर चाल करीत नाही. प्रलय पवन उत्तेजित अग्निसम विस्तृत बहु भयकारी, उडत असे ज्वाळा ज्याच्या नभास मिळण्या वरी वरी. ऐसा प्रबल दावा नलतो सकळ जग भस्मकारी, तुझ्या गुणांचे गान तयाला जग सम शांत करी. मदोन्मत्त कोकिळ समकाळा लाल नयन भयकारी, उंचावत निज फणा पुंकारित रागे येतसे जो पुढारी. त्या डोईवर ओलांडी स्वपदे निशंक निडर होऊनी, तव नामाची विशदमनी जडी जो असे हृदयांतरी धरुनी. हत्ती घोडे हजारो लढत बहुत गर्जना भयकारी करत, बिकट सैन्य बलवान दुपांचे रणांगणी जमत. त्वरित तव गुणगान करीता न लढाई न सैन्य दिसत, जसा उगवत्या रवी किरणाग्रे अंधकार लय होत. शस्त्रे बहु छिन्न भिन्न गज अन रक्त वारी वाहते, प्रवाहात त्या तरुण जाण्या वीर बहुत आतुरते. बिकट शरणांगणी अजय शत्रुसही जिंकती, तव पाद पद्म वन मनोहर जे निरंतर सेवती. भीषण मगर सुसरादिकांचे आलय खवलेला बहुत आहे, विक्राळ वडवाग्नी भयंकर नित्यपोटी जळत आहे. ऐशा समुद्र लाटां भीतरी ज्यांची जहाजे डगमगत आहे, तव नाम स्मरताच हे जगतपती ते स्वरित किनारी लागत आहे. भयंकर जलोदर भारे कमरेत वाकलेली, बहुशोचनीय दशा अनजीविताशा त्यागलेली. व्यक्ती तव पद पंकज धुली रूप अमृत लेप सेवत, सुतनु अनुपम सुंदर कामदेव सम होत. भारी साखळ दंडे पायापासून गळ्यापर्यंत जखडलेले, मोठमोठ्या बेड्याच्या काठे जांघा अत्यंत छिललेले. ऐसे बंदी प्रभू तव नामरूपी मंत्राचा जप करोन सदा, तात्काळ बंधन भय रहित होत सेवत आनंदा. मत्त हत्ती सिंह दावाग्नी समुद्र फाटतो, संग्राम सर्प तथा जलोदर कठीण कारागारतो. भय स्वयं भिवून पळून जाते, भय स्वयं भिवून पळून जाते, तव नाम घेताच तयाने. ही आपली स्तोत्रमाला वाचतो निरंतर जो प्रेमाने.
मी गुंफून आणली ही स्तवनमाला नाथ तुझ्या गुणांची बहुभक्ती पुरित रुचिर वर्ण विचित्र सुंदर फुलांची हिनी सदा सौभाग्यवश निज कंठ शृंगारते सन्माननीय व्यक्तीस त्या लक्ष्मी गळा लावते. भावार्थ, ज्याप्रमाणे फुलमाळा गळ्यात घातल्याने व्यक्तीस शोभा म्हणजेच लक्ष्मी प्राप्त होते, त्याप्रमाणे ही स्तोत्ररूपी माळा गळ्यात घातल्याने म्हणजेच नेहमी अध्ययन पठन केल्याने मुखोद्गत केल्याने राज्य स्वर्गादी आणि परंपरेने मोक्षरूपी लक्ष्मी प्राप्त होते. किंबहुना लक्ष्मी देवीस विवश होऊन त्या स्तोत्राचे अध्ययन पठन करणाऱ्या व्यक्तीच्या सेवेस यावेच लागते. इति श्री आदिनाथ स्तोत्र संपूर्णम. ओम ह्रीम ऐं क्लीं अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः. ओम ह्रीम ऐं क्लीं अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः. ओम ह्रीम ऐं क्लीं अर्ह श्री आदिनाथ जिनेन्द्राय नमो नमः.